हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण 32 चेस्ट असलेल्या 3 पीस प्रिन्सेस कटची आपण कटिंग बघणार आहोत. चेस्ट आहे 32 इंच, त्याचा 1/4 घेणार आहोत आपण 8 इंच. उंची आहे ब्लाऊजची 13.5 इंच. गळा फ्रंट साईडचा 6 इंच, बॅक साईडचा 8 इंच, बाही उंची 5 इंच आणि दंडघेर 6 इंच. आपण याची कटिंग बघू. त्यासाठी आपण हा पेपर घेतलेला आहे, याला आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजू आपण आपल्या साईडने ठेवलेली आहे. उंची आहे आपली 13.5 इंच, तर आपण 1 इंच मिळवणार आहोत. 14.5 इंच आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. चेस्ट आहे आपली 32 इंच, त्याचा 1/4 घेणार आहोत आपण 8 इंच. त्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवलेलं आहे शिलाई मार्जिंगसाठी. गळ्याचे माप घेणार आहोत आपण 2.5 इंचावर. शोल्डरचे माप घेणार आहोत आपण 5.5 इंचावर. मोंढा घेणार आहोत आपण 6 इंचावर. त्याचा आपण बॉक्स तयार करून घेऊ. गळ्याची लेंथ आहे आपली 6 इंच, त्याचा पण आपण बॉक्स तयार करून घेऊ. मोंढ्याचा आकार आपण 1 इंचावर फ्रंट साईडचा, 1.5 इंचावर बॅक साईडचा देणार आहोत. हा 1 इंचावरचा आपण फ्रंट साईडचा आकार देऊन घेऊ. हा 1.5 इंचावरचा बॅक साईडचा आकार. इथे आपण 1.5 इंचावर एक खूण करायची आहे. याला पण आपण गळ्याचा राऊंड शेप देऊन घेऊ. इथे आपण 3.5 इंचावर एक निशाण लावायचं. इकडच्या साईडनी 2.5 इंच. ही आपली क्रॉस पट्टी. ह्या क्रॉस पट्टीचा आपण आकार देऊन घेऊ. याचा आपण सेंटर काढणार आहोत. जसं शोल्डर जे आहे, शोल्डरचं आपण सेंटर काढणार आहोत. सेंटरपासून सरळ रेषेमध्ये इथे एक क्रॉस पट्टीवर एक खूण करायची आहे. या खूण जे केलेले आहे तिथपासून आपण 2.5 इंचावर सरळ रेष मारून घ्यायची. इथून आपण इथपर्यंत 2.5 इंच घेतलेलं आहे. हे 2.5 इंच इथून आपण सरळ मोंढ्यामध्ये जॉईन करणार आहोत. ह्या साईडने आपण 1.25 इंच घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने पण आपण 1.25 इंच घ्यायचे आहे. ह्या दोन्ही साईडचे 1.25 इंच आपण या 2.5 इंचामध्ये जॉईन करणार आहोत. या साईडनी पण आणि ह्या साईडनी पण. याची आता कटिंग करून घेऊ. ही आपली बॅक साईड, ही फ्रंट साईड. ही 1.25 इंच आपण जो वाढवलेला आहे त्याची आपण ही कटिंग करून घेणार आहोत. हा जो फ्रंट साईडचा भाग आहे आपला, तर हे दोन्ही पार्ट जे आहे ते आपण दुसऱ्या पेपरवर वाढवणार आहोत. हा जो पार्ट आहे तर आपण ह्या साईडने आपण 1.25 इंच वाढवले होते, त्याच्या अपोजिट साईडने आपण 1.25 इंच वाढवणार आहोत. तर दुसऱ्या पेपरवर आपण हे ठेवून
इथे आपण 1.25 इंचावर एक खूण करायची आहे आणि हे इथे आपण क्रॉसमध्ये ठेवणार आहोत. आपण फक्त खालच्या साईडने 1.25 इंच वाढवणार आहोत. वरच्या साईडने इथे जसं आहे तसंच आपण इथे क्रॉसमध्ये ठेवणार आहोत आणि हे जसं आहे तसा शेप आपण देऊन घेऊ. याची कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याची कटिंग होईल. आता हा जो दुसरा पार्ट आहे हा आपण आपल्या दुसऱ्या पेपरवर वाढवणार आहोत. दुसऱ्या पेपरवर आपण हे वाढून घेऊ. इथे आपण एक 1.25 इंचावर खूण करायची आहे. नंतर हे क्रॉसमध्ये आपण 1.25 इंचावर ठेवणार आहोत. फक्त ह्या खालच्या साईडनेच आपण याचे 1.25 इंच वाढवणार आहोत. नंतर हे जसं आहे तसंच आपण शेप देऊन घेऊ. अशा पद्धतीने याची कटिंग होते. आता स्लीवची कटिंग बघू. स्लीवची कटिंग करताना हा जो मोंढा आपण घेतलेला आहे हा आपण क्रॉसमध्ये मोजणार आहोत. हा आहे 7.5 इंच. हा आपण पेपर घेतलेला आहे. बंद बाजू आपण आपल्या साईडने ठेवलेली आहे. 7.5 इंच आपला मोंढा क्रॉसमध्ये भरलेला आहे. तर आपण 8 इंच म्हणजे अर्धा इंच यामध्ये आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. बाहीची उंची जितकी आपली बाहीची उंची असेल त्यामध्ये 1.5 इंच मिळवायचे आहे. जसे 5 इंच बाहीची उंची आहे त्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवलेला आहे. 3 इंचावर आपण एक खूण करायची आहे. इथे 1 इंच सरळ रेषेमध्ये आणि ह्या साईडने पण 1 इंच. याला आपण आकार देऊन घेऊ. दंडघेर आहे आपला 6 इंच. त्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवणार आहोत. याची आता कटिंग करून घेऊ. हे एक्स्ट्रा जे आहे ते कट केलेलं आहे. ही आपली स्लीवची कटिंग. आपण ही 32 चेस्ट असलेल्या 3 पीस प्रिन्सेस कटची आपण कटिंग बघितलेली आहे. 32 चेस्ट असलेल्या 3 पीस प्रिन्सेस कटची आपण कटिंग बघितलेली आहे. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर और सबस्क्राईब जरूर करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.